नमस्कार. टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शूडपासून तुम्ही सेंटेन्सेस कसे बनवू शकता. तर ज्यावेळी तुम्हाला एखादं काम केलं पाहिजे असं बोलायचं असेल त्यावेळी तुम्ही वाक्यामध्ये शूडचा वापर करायचा आहे. इंग्लिश बोलत असताना तुम्ही ज्यावेळी वाक्य बनवणार आहात त्यावेळी तुम्ही शूड यूज करणार आहात. ज्यावेळी तुम्हाला बोलायचं असेल एखादं काम केलं पाहिजे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या व्हिडिओ पाहत असाल पण चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील, माझ्या व्हिडिओमधून काही नवीन शिकायला मिळत असेल, माहिती मिळत असेल की ज्याचा तुम्हाला उपयोग होत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला पण विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे आणि एका शेअरमुळे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तर जसं की आपण वाक्य अगदी सोपी वाक्य सुरुवातीला घेणार आहोत ज्यामुळे तुमच्या लक्षात राहायला सोपं होणार आहे. तर पहिलं वाक्य आहे मला गेलं पाहिजे. शूडचा वापर आपण कधी करणार आहोत की केलं पाहिजे त्यावेळी आपण शूड वापरणार आहोत. तर वाक्य बनवून पाहूयात आपण. मलासाठी आपण वापरणार आहोत आय. ल पाहिजे, गेलं पाहिजे आय शूड. आय शूड गेलं किंवा जाणं यासाठी गो. आय शूड गो. मला गेलं पाहिजे. त्याने बसलं पाहिजे. त्यानेसाठी काय वापरणार आहोत आपण तर ही. ल पाहिजे यासाठी आपण वापरणार आहोत शूड. आणि बसणे यासाठी हे क्रियापद आहे. बसण्यासाठी आपण काय वापरणार आहोत सिट. ही शूड सिट. त्याने बसलं पाहिजे. नेक्स्ट मला वाचलं पाहिजे. मलासाठी पुन्हा एकदा आपण वापरणार आहोत आय शूड. वाचणे यासाठी काय शब्द असतो रीड. आय शूड रीड. तुला जिंकलं पाहिजे. म्हणजे तू जिंकून आला पाहिजे असं म्हणायचं आहे आपल्याला इथे. तर तुलासाठी वापरणार आहोत यू शूड. जिंकण्यासाठी काय शब्द वापरतो आपण विन. यू शूड विन. नेक्स्ट आपण पाहिलं पाहिजे. आता आपणसाठी काय वापरणार आहोत आपण वी शूड. पाहण्यासाठी काय शब्द असतो सी. वी शूड सी. आपण पाहिलं पाहिजे. नेक्स्ट तू खाल्लं पाहिजे. तूसाठी वापरायचं आहे यू शूड. खाण्यासाठी काय शब्द वापरतो आपण इट. यू शूड इट. तू खाल्लं पाहिजे. आपण खेळलं पाहिजे. तर यामध्ये आपण हा करत आहे. आपणसाठी आपण काय वापरतो वी. पुन्हा एकदा वी शूड. वी शूड. खेळण्या क्रियापदासाठी कोणता शब्द आहे प्ले. वी शूड प्ले. त्याने कमावलं पाहिजे. त्यानेसाठी काय वापरायचं आहे ही शूड. कमावण्यासाठी शब्द असतो अर्निंग करणे आपण जे म्हणतो त्यालाच कमावणे म्हणायचं. नेक्स्ट तू पळालं पाहिजे. तूसाठी पुन्हा एकदा येणार आहे यू शूड. पळण्यासाठी काय वापरणार आहोत आपण रन. यू शूड रन. नेक्स्ट तुम्हाला तिथं गेलं पाहिजे. तुम्हालासाठी आता काय वापरणार आहोत आपण तू आणि तुम्ही. हे एक वचन आणि अनेक वचन या दोघांसाठी सुद्धा वापरलं जातं म्हणून इथं सुद्धा आपण तुम्हालासाठी पण यूज वापरणार आहोत. तुला तिथं गेलं पाहिजे असं जरी असतं तरी आपण यूज केलं असतं. यू शूड गेलं पाहिजे गो. पण कुठे गो देअर. तिथे म्हणून गो देअर. तर या पद्धतीने आपण शूड वापरून अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने वाक्य कशी बनवू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.